मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर केलेले गंभीर आरोप आणि मनसुख हिरेन हत्या प्रकरणात निलंबित सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन वाझेचा सहभाग स्पष्ट झाल्यानं महाविकास आघाडी सरकारची पुरती कोंडी झाली आहे. गृहमंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी भाजपने आक्रमक भूमिका घेत राज्यभर आंदोलन छेडलं असताना ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी तो चेंडू मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात ढकललाय. आता मुख्यमंत्री ठाकरे काय भूमिका घेतील याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या निवासस्थानाजवळ स्फोटकांनी भरलेली स्कॉर्पिओ गाडी आढळणं, नंतर या गाडीची मालकी असलेले हिरेन यांचा झालेला संशयास्पद मृत्यू, हिरेन यांच्या हत्येत वाझे यांचा सहभाग असल्याचा एटीएसच्या तपासात स्पष्ट होणं आणि आता परमबीर सिंग यांनी थेट गृहमंत्र्यांवर पैसे वसुलीचा आरोप करणं, या घटनांमुळे राजकारण ढवळून निघालंय. यावरून विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्यासह मनसे प्रमुख राज ठाकरे, नारायण राणे, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी सरकारला धारेवर धरलं असून गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. यातून मार्ग काढण्यासाठी शरद पवार यांच्या दिल्लीतील निवासस्थानी बैठकांचं सत्र सुरू आहे. काँग्रेस नेते कमलनाथ, शिवसेना नेते संजय राऊत यांनी पवारांची भेट घेऊन चर्चा केली आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, गृहमंत्री अनिल देशमुख दिल्लीत पोहोचत आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याशी पवारांनी फोनवरही चर्चा केली आहे. ब्युरो रिपोर्ट, मुंबई.